पहिला प्रश्न चिंगारीला म्हणजेच अनुश्रीला. सर्वात प्रथम तुला एक कॉम्प्लिमेंट, तू खूप गोड दिसते, खूप सुंदर दिसते, पण ह्या सॉन्ग मध्ये, या चिंगारी गाण्यामध्ये तू वेगळी दिसलीस. ऑनेस्टली खूप हॉट दिसलीस. तुझ्या या लुकला पाहून खूप सारे जे यंग तुझे जे फॅन्स आहेत त्यांच्या मनात पण चिंगारी पेटलेली आहे. तर तू सगळ्यात आधी मला या लुक बद्दल सांग. हे लुक डिझाईन करण्यासाठी तुझ्या डोक्यात काय आलं किंवा तू कसं केलंस हे लुक? जेव्हा माझ्याकडे प्रोडक्शन कडून कॉस्ट्युम आले, सो मला म्हणजे ते बेस्ट होतेच, चांगले होते ते कॉस्ट्युम, पण मला कुठेतरी मनात असं वाटत होतं की आय थिंक मी ह्यामध्ये कम्फर्टेबल नसेन, पण मला जर 100% द्यायचं तर मला मी ज्यामध्ये आहे ते कम्फर्टेबल हवंय. सो त्याच्यानंतर मी सांगितलं की प्रोडक्शनला की एक काम करते, मी माझ्या पद्धतीने मी बेस्ट कॉस्ट्युम मी डिझाईन करते आणते, आणि त्याच्यानंतर मग ते एका दिवसात मला ते टास्क होतं करणं, पण मी ते केलं. आणि त्याच्यानंतर जेव्हा सेकंड डे जेव्हा रिहर्सल होती तेव्हा आम्ही ट्रायल केला तेव्हा तो म्हणजे छानच वाटलं ते. त्याच्यानंतर लुक डिझाईन करायची वेळ आली तर माझ्या डोक्यात असं होतं की एक ना रॉनेस हवाय, राईट? ओके, सो मग त्याच्यासाठी मग ते काळा धागा जे गळ्यामध्ये ते एकदम रॉ वाटतं आणि ते खूप छान दिसतं ते, आणि मला ऍक्च्युली सूट करतं ते, कारण मी आधी पण एका गाण्यासाठी ते काळा धागा आणि त्यामध्ये, आणि नंतर ब्रह्माने मला ते रुद्राक्ष सुद्धा दिलं त्यामध्ये. सो ते अशा सगळ्या गोष्टी त्या जुळून आल्या आणि त्यामुळे तो एक लुक क्रिएट झाला. आणि काय म्हणजे आता माझ्या मलाच खूप भारी वाटतंय, जेव्हा मी पहिल्यांदा मला मेकअप ताईने हे केलं, पूर्ण मेकअप वगैरे केला, सगळं रेडी केलं मला, आणि त्याच्यानंतर जेव्हा मी मिरर हातात घेतला मी स्वतः स्वतःच्या प्रेमात पडले की यार काय हे, म्हणजे हेच हवं होतं यार मला, हेच हवं होतं, काहीतरी वेगळं करायचं होतं आणि ते केलं. सॉन्गची थोडी बेसिक कॉन्सेप्ट सांग, म्हणजे हे लुक का गरजेचं होतं किंवा असला लुक का, या सॉन्ग बद्दल थोडंसं सांग, कॉन्सेप्ट काय? सो ऍक्च्युली तिचं जे कॅरेक्टर आहे, जी चिंगारी आहे ती, तर तिचं जे कॅरेक्टर आहे ते थोडस असं राऊडीच आहे. मग राऊडी असल्यामुळे ते थोडस आम्हाला तसं ते हवंच होतं की थोडस म्हणजे सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे गेलं पाहिजे. जेव्हा आपण एखादं कुठेतरी काहीतरी आग लागते किंवा काहीतरी होतं तर सगळ्यांचं लक्ष तिकडे जातं. सो ते हवं होतं की आग लागली पाहिजे आणि त्याच्यासाठी थोडासा हॉटनेस दिसणं सुद्धा गरजेचं होतं. आणि तिचं कॅरेक्टर आहे जे ते तुम्हाला सगळं दिसतंय की त्या स्टेप्स वगैरे एकदम म्हणजे एक्सप्रेशन्स आणि ते राऊडीपणा जो आहे तो बेसिकली हवाच होता. सो ओव्हरऑल असं होतं.